पाहिजे ते धावे दिसल ते धावे वांग भेंडी गवार कारलं दोडके डोबळी किलो टमाटे 10 किलो. अरे लिंबा हो बघ हा बघ ऐका अशी त्रसळे आले सर्वत्र आले सगळे बाहेर नमस्कार. वास्तुरुचीच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत. पुणं आणि खाणं याबद्दल काय बोलायचं बरं. सुग्रास भोजनाच्या ताटामध्ये उजव्या बाजूचा मान हा भाजीचा. भाजीशिवाय आपलं जेवण मिळमिळीतच म्हणायला लागेल. तर अशी ही भाजी शेतापासून ते ताटापर्यंत एक छोटासा प्रवास करते आणि ह्या प्रवासामध्ये काही काळ तिचा मुक्काम असतो भाजी मंडईमध्ये. चला तर मंडळी, आज आपल्याला जायचंय भाजी मंडईमध्ये. अहो, भाजी आणायला नाही, मंडई पाहायला. मंडईत बघण्यासारखं काय असतं? चला तर मग जाऊया पुण्याच्या महात्मा फुले मंडईमध्ये मंडई बघायला. व्हिक्टोरिया राणीचा चित्रकार एडवर्ड लियर याने शनिवारवाड्याच्या समोरील पटांगणात भरलेल्या मंडईचं फार छान रेखांकन केलं आहे. आपल्याकडील बाजार हा उघड्या जागेतच भरणारा. मोकळ्या पटांगणातील भाजीच्या राशींना उचलून मंडईमध्ये नेऊन ठेवलं ते इंग्रजांनी आणि शहरासाठी एक वैशिष्ट्यपूर्ण ओळख देणारी इमारत बांधली, ती म्हणजे महात्मा फुले मंडई. 1886 मध्ये उभारलेली भव्य इमारत यावर्षी 134 वर्षांचं आयुर्मान पूर्ण करीत आहे. मंडईच्या बांधणीला त्या काळी 2,30,000 रुपये इतका खर्च आला होता. शनिवारवाड्याच्या दक्षिणेला त्याच कण्यावर उभारलेल्या मंडईच्या इमारतीचे त्यावेळच्या मुंबईच्या गव्हर्नरचे नाव देऊन लॉर्ड रे मार्केट अँड इंडस्ट्रियल म्युझियम असे नामकरण करण्यात आलं होते. मंडईसाठी इमारत बांधण्याचा घाट जेव्हा इंग्रजांनी घातला तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्याला सक्त विरोध केला होता. तो पैसा शिक्षण व इतर विधायक कामांसाठी वापरला जावा असे सुचवले. लोकमान्य टिळकांनीही केसरीमधून विरोध मांडला होता. भाजी विक्रेत्यांचा विरोध पोलिसांच्या मदतीने मोडून काढण्यात आला. 1926 मध्ये मंडई समोरील टिळकांच्या पुतळ्याचे अनावरण मोतीलाल नेहरूंनी केले. पुढे 1932 मध्ये आचार्य अत्रेंच्या पुढाकाराने मंडईला महात्मा फुले मंडई असं नाव देण्यात आलं. ज्या व्यक्तीने इमारतीच्या बांधणीला विरोध केला त्यांच्या नावानेच ती आजतागायत ओळखली जाते आणि इंग्रजांच्या काळात एक भारतीय नेत्यांचं नाव देणं ही एक महत्वाची बाब आहे. आज मंडई जिथे आहे ती पूर्वी सरदार खाजगीवाले यांची जागा होती. ही जागा चकलेबाग या नावाने परिचित होती आणि तुळशीबाग, रामेश्वर मंदिर यांना जोडणारी चकलेबाग हा बऱ्यापैकी मोठा परिसर असणार. व्हिक्टोरियन निओगॉथिक शैलीमध्ये बांधलेल्या इमारतीला मध्यवर्ती 80 फूट उंच मनोरा आहे. त्याने 8 दिशांना झेपावणाऱ्या 8 मोठ्या दालनांना एकत्र गुंफले आहे. अष्टकोनी मनोऱ्याला वरच्या भागात टोकदार कमानींच्या खिडक्या म्हणजे लॅन्सेट विंडो आहेत. इंग्रजांच्या काळात वापरल्या जाणाऱ्या बंदुकीच्या नळीच्या टोकाला एक धारदार पातं लावलेलं असायचं. त्याला लान्स म्हटलं जायचं. खिडक्यांचा आकार पात्याच्या टोकाप्रमाणे असल्यामुळे त्यांना लॅन्सेट विंडो असं नाव पडले. खिडकीच्या वरच्या बाजूला गॉथिक पद्धतीची म्हणजे टोकदार कमान असून संपूर्ण मनोऱ्याला लपेटणारा दोरीसारखा दिसणारा दगडी नक्षीकामाचा पट्टा म्हणजे स्ट्रिंग कोर्स दिसून येतो. प्रत्येक त्रिकोणी छताच्या टोकाशी फुलांच्या रचनेचे दगडी तुरे आहेत. ही सर्व वैशिष्ट्यपूर्ण रचना पांढऱ्या पोरबंदर चुनखडीच्या दगडामध्ये म्हणजेच पोरबंदर लाईमस्टोनमध्ये केली आहे. इमारतीच्या मध्यवर्ती मनोऱ्यामध्ये एक मोठे दालन असून त्याच्या बाजूने 7 खोल्या व त्यांना जोडणारा व्हरांडा आहे. इथे पूर्वी अभियांत्रिकी संग्रहालय होते. दालनाच्या आतमध्ये आच्छादलेल्या फरशा श्रॉपशायर येथून मागवल्या होत्या.
वासुदेव बापूजी कानेटकर हे या इमारतीच्या बांधणीचे कंत्राटदार. मनोऱ्याचा बाह्यभाग जितका रेखीव आहे तितकाच तो आतून सुंदर आणि नेटका आहे. प्रचंड मोठ्या 8 ब्रॅकेट्सवर तोलून धरलेले त्रिकोणी निमुळते छत ही वास्तुशास्त्राची व अभियांत्रिकी शास्त्राची वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना आहे. इथे लाकडी कैच्या किंवा ट्रसेस अजिबात नाहीत. निमुळत्या छताची अशी ही रचना फार सुंदर आणि देखणी आहे. 2011 मध्ये सुरू केलेल्या जतन संवर्धनाच्या कामामध्ये छताच्या सर्वात वरच्या भागातील खराब झालेली लाकडे बदलून तुटलेल्या कौलांच्या जागी नवीन कौले बसवण्यात आली. इमारत जेव्हा बांधली त्यावेळेला फ्रान्समधील मार्सा येथून आणलेली कौले बसवण्यात आली होती, पण त्या कंपनीचा शोध घेतला असता आता तिथे संग्रहालय झाल्याचे कळले. म्हणून तशाच बनावटीची मंगलोरी कौलांपेक्षा थोडी मोठी आणि जड कौलं स्पेन मधील टोलेडो येथून आयात करून बसवण्यात आली आहे. छताच्या मजबूतीसाठी लोखंडी पट्ट्यांचाही जोड देण्यात आला आहे. इथे 8 मोठ्या दालनांमध्ये भाज्यांचे 538 गाळे असून प्रत्येक दालनाला 22 ओतीव लोखंडांच्या खांबांनी तोलून धरले आहे. खांबांच्या वरच्या बाजूला पाना फुलांच्या कलाकुसरीचे कॅपिटल दिसून येते. खालच्या बाजूला खांबाला 2 नक्षीदार ब्रॅकेट्स आहेत. हे सारे ओतीव लोखंड इथे आले कुठून? अर्थातच व्यापाराच्या माध्यमातून, इंग्लंडमधूनच. सागवानी लाकडाच्या घटकांवर लाल कौलांचे आच्छादन घालून टोकाला ते दगडी भिंतींच्या आधारावर म्हणजेच गेबल वॉलवर विसावते. गेबल या भिंतीवर निओगॉथिक शैलीच्या टोकदार खिडक्या व बाजूला गोलाकार कमानींच्या खिडक्या आहेत. टणकपणा आणि टिकाऊपणासाठी खात्री करून इमारतीचा काळा दगड चिंचवडच्या खाणीतून आणला होता. काही ठिकाणी लाकडी रचनेचा आभास दगडकामात घडवून तयार केला आहे. इथे साकारलेली कलाकुसर 14व्या शतकातील गॉथिक शैलीचे स्थानिक पद्धतीने कालांतराने झालेले पुनरुज्जीवन असे म्हणावे लागेल. आणि ही सारी कला साकारली आहे इथल्याच कारागिरांनी. उतरत्या छताच्या मधल्या मोकळ्या भागामधून बेताचा प्रकाश आणि हवा खेळते. स्थानिक सामुग्री वापरून बांधलेली इमारत अजूनही मजबूत असून सतत वापरात आहे. पण सौंदर्याला महत्त्व देताना सर्वात महत्त्वाची उणीव म्हणजे इथल्या मध्यवर्ती भागामध्ये उजेड कमी आहे आणि त्यामुळे बाहेरच्या मानाने आतमध्ये उलाढाल कमी होत जाताना दिसते. मंडईची इमारत ज्या काळात बांधली गेली त्यावेळी आजूबाजूचा परिसर मोकळा होता. आता रहदारी वाढली आहे. परिसरातील आर्यन व मिनर्वा ही 2 सिनेमागृहे जमीनदोस्त होऊन गाडीतळांच्या इमारती तिथे उभ्या राहिल्या आहेत. ऐतिहासिक इमारतींच्या नजीक उभारलेल्या इमारती साकारताना परिसरातील वास्तुकलेशी कुठलेच साधर्म्य दाखवत नाहीत किंवा ऐतिहासिक इमारतींच्या सुबकतेची जाणीवही ठेवत नाही. आजूबाजूच्या इमारतींच्या तुलनेत भव्य मंडई बांधून वास्तू या प्रभावी माध्यमाचा उपयोग त्यावेळी वर्चस्व ही संकल्पना राबवण्यासाठी केलेला दिसून येतो. 2011 मध्ये इमारतीच्या जतन संवर्धनाचे काम पुणे महानगरपालिकेसाठी वास्तुविशारद किमयाने हाती घेतले. इमारतीवर उगवलेली झाडे वेळीच काढली नाहीत तर दगडकामातील भेगांचे प्रमाण वाढत जाते. पोरबंदर दगड व आतील काळ्या दगडावर लावलेले तैलरंग यावेळी काढण्यात आले. नैसर्गिक दगडांवर तैलरंग लावणे किंवा रासायनिक थर लावणे ही प्रथा विशेषतः काळ्या बेसॉल्ट दगडासाठी चुकीची व दगडासाठी हानिकारक आहे. इथे बांधलेल्या पाश्चिमात्य शैलीच्या इमारतींची सर्वात मोठी समस्या म्हणजे पाण्याची गळती. कोसळणाऱ्या पावसाचा विचार इथे कमी पडला. छताचे उलटे उतार व त्यामुळे तयार होणारी घळ किंवा व्हॅली या जागी पाण्याचा निचरा न झाल्यामुळे गळती वाढते
अशा ठिकाणी शिसाच्या पत्र्यांची पन्हाळी व्यवस्थित उताराने बसवली आहेत, ज्याचा टिकाऊपणा 100 वर्षांपेक्षा जास्त असतो. मध्यवर्ती मनोऱ्याच्या दुरुस्त्या, दगडी भिंतींची स्वच्छता व दालनांच्या छताच्या दुरुस्त्या प्रथम टप्प्यात पूर्ण करण्यात आल्या आहेत. मंडईची इमारत जरी भाजी मंडई म्हणून बांधली तरी काळाच्या ओघात ती पुणे शहराची एक महत्त्वाची जागा झाली आहे. सण आले की मंडई आणि परिसर त्या त्या सणासाठी लागणाऱ्या वस्तूंनी फुलून जातो. नवचैतन्याबरोबरच रंगांचं बदलतं लेणं परिसराला लाभतं. ही वास्तू पुण्याच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या घटनांची साक्षीदार आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य चळवळीच्या वेळी याच परिसरामध्ये सभा घेतल्या होत्या. त्यामुळे भाजी मंडई हे पुण्याचं राजकीय आणि सांस्कृतिक केंद्र झालेलं पाहून पु ल देशपांडेंनी तिचा उल्लेख विद्यापीठ असा केला आहे. हौशी पुणेकर वर्षातून एकदा इथे कलाकृतींची मंडई भरवतात. इथला गणपतीही प्रसिद्ध आहे. या इमारतीची शैली जरी पाश्चिमात्य असली तरी अंतरंग पुणेरी आहे. एकेकाळी पुणेकरांच्या विरोधाचा विषय असलेली मंडई आज त्यांच्या आपुलकीचं स्थान आहे. अनेक विक्रेत्यांच्या पिढ्या इथे व्यवसाय करीत आहेत. तुम्हाला सांगू का, मी घरापेक्षा जास्त इथे जास्त कारण माझं एक घर आहे, माझं सेकंड होम आहे ते हे. आणि लोक ते आता सेकंड होम म्हणतात, पण विश्रांतीचं येते माझं घर. तो गणपती असा टेकून बसलेला आहे. प्रत्येक मंडईवाल्याचं हे स्वप्न असणार असं मला वाटतं. त्याला कधीच असा एवढा वेळ मिळत नाही. पण बाकीचे भाजीवाले आहेत ते 3:30 पावणे 4 वाजता घरी जातात. दुपारी कधी घरी काहीतरी खात असतील, रात्री कधी जात असतील, कधीच बायकोशी बोलणार आणि कधी काय करणार. त्यामुळे मला वाटतं ते मंडईवाल्याचं ते प्रतीक आहे की त्याला असं बसायचं असतं थोडा वेळ. ही इमारत जरी दगडी असली तरी तिचं नातं आहे थेट पंचेंद्रियाशी. ताजा भाजीपाला आणि फळांच्या रंगांनी नजर सुखावते. आलं मिरचीचा तिखटपणा, कांदे बटाट्याचा खमंगपणा आणि फळांचं माधुर्य अशी चवींची रेलचेल इथे असते. आणि ह्या साऱ्याचा ताजा गंध इमारतीमध्ये भरून राहतो. आवाज की कलकलाटाने परिसर भरलेला असतो. निगुतीने भाजी खरेदी करणारे ताज्या भाज्यांचा स्पर्श अनुभवतात. अशी पंचेंद्रियांना सुखावणारी मेजवानी ही शतायुषी सौंदर्यपूर्ण आणि ऐतिहासिक इमारत आपल्याला अनुभवायला देते. कसा वाटला आपल्याला मंडईचा फेरफटका? आवडला ना? मग कमेंट्स मध्ये आम्हाला जरूर कळवा. लाईक तर करालच, शेअर करा आणि गेल्या वेळचा मोरया गोसावीचा भाग आपण पाहिलाच असेल. नसेल तर जरूर पहा. आणि पुढचा भाग जरा थांबा. देशासाठी आहुती दिलेल्या तरुणाच्या गावी आपल्याला जायचं.